नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला झटपट अशी चकली बनवून दाखवणार आहे। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करा कशी वाटते तुम्हाला ते। त्यासाठी बघा 3 वाटी तांदळाचं पीठ घेतलेले, तांदूळ धुवून फॅन खाली सुकवून बारीक करून आणलेले चक्कीतून। 1 वाटी त्याच्यामध्ये मैदा, वाटीचं सेम प्रमाण आहे। अर्धी वाटी चण्याच्या डाळीचं पीठ, ही पण मी दळून आणलेलं आहे। सगळं साहित्य जे आपलं आहे ना, हे घरी चक्कीतून दळून आणलेलं आहे। 1 चमचा मॅगी मसाला, ह्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे। 1 चमचा सफेद तीळ आहे, ती आपलं गावठी तीळ आहे ती। 2 चिमूट हिंग पावडर, 1 चमचा ओवा आहे असं चोळून टाकायचा। 1 चमचा छोट्या आकाराचा आहे मिरची पावडर, तुम्ही ह्याच्यामध्ये चिली फ्लेक्स बी टाकू शकता। चवीनुसार मीठ आणि 1 चमचा ते 1.5 चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे। तुम्ही तुपाच्या जागी बटर जरी टाकला तरी चालेल। हे पहिलं सगळं मिक्स करून घ्यायचे। सगळं साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे बघा। आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायचे आणि अर्धा चमचा जिरे धने पावडर टाकायचे। आता हे पण मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे कालवून घ्यायचं आहे। एकदम झटपट अशी चकली होते, पण चवीला 1 नंबर होते। तुम्ही करून बघा। फक्त जी बी पीठ ना, तांदळाचं पीठ वगैरे हे बारीक दळलेलं असावं, मोठं नसावं। अशा पद्धतीत बघा मळून घ्यायचे आणि आपल्याला ही 5 ते 7 मिनिट झाकून ठेवायचं। असंच 10 मिनिटं होत आल्यात बघा, 5 ते 7 मिनिटच ठेवायचे। आता ह्याचा आपण असा गोळा घेऊया आणि शेवग्याला बघा चकती बसवून घेतलेली आहे आणि तेल लावून घेतलेलं आहे। आता आपण ह्यामध्ये पीठ घालून ठेवूया, बनवाय घेऊया आपण। तर छोट्या मोठ्या तुमच्या आवडीप्रमाणे करा। मी आता तुम्हाला छोट्या छोट्या दाखवणार, लईच मोठ्या असते त्या माझ्या। अशा पद्धतीत बघा काटेदार करून घ्यायच्या। अशा पद्धतीने बघा बनवून घेतलेल्या आपण तळून घेऊया। तेल चांगलं आपल्याला कडक गरम पाहिजे। आपण आता एक एक सोडून घेऊया आणि चांगलं भाजून घ्यायचं। हा फेस कमी झाला की नाही की मग उलटी करायची। पलटी करून घेते आता बघा। लहान मोठ्या करायच्या नाही तर अशा प्लेन जरी केल्या ना, अशा सळीसारख्या एक एक तरी पण चालतात। आणि एकदम कडक भाजून घ्यायच्या बघा। मस्त बघा असा कलर आलेला आहे ना, अशा पद्धतीत बघा भाजून घ्यायचे। एकदम कडकडीत क्रिस्पी असे होतात आणि चवीला 1 नंबर होतात बघा। आणि एकदम कडक। मी आता प्लेटमध्ये काढून दाखवते। आणि तेलकट बिलकट बिलकुल होत नाहीत बघा। म्हणजे तेल जास्त आपण कसं म्हणतो तेलकट होतील, असे होत नाहीत। एकदम कडक होतात, एकदम चांगले होतात। तर मी अशा पद्धतीने बनवते। पण तुम्हाला मला एक सांगायचे, तुम्हाला जर ह्याच पिठाचे वेगवेगळे जर रेसिपी जर पाहिजे असेल का नाही, तर 1 ते 1.5 तासामध्ये आपल्या दुसऱ्या चॅनलवर येणार आहे। ही रेसिपी बघितली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।